मजेदार रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमची आहे रेसिपीज यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन वाजवण्यास विसरू नका. आता आपण 3 आंब्याच्या कैरी घेतल्या आहेत. आंब्याच्या कैरी धुवून त्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्या. आता हे कापलेले आंब्याचे तुकडे आपण पाण्यात टाकून धुवून घेऊ, कारण विड्याने कापल्यामुळे ते लोखंडाचा जंग राहते. आता आपण ह्या फोडी धुवून घेतल्या आहे. आता या कपड्यावर सुकवण्यासाठी ठेवू, नाहीतर पुसून घेऊ कपड्यानं. अशा प्रकारे आपण या फोडी पुसून घेऊ. आता ह्या फोडी पुसून झाल्या. आता आपण याच्यात 4 चमचे तिखट टाकू. आमचं तिखट जास्त तिखट नाही, तुमच्या घरच्या तिखटानुसार तुम्ही कमी सुद्धा टाकू शकता. त्याच्यात 3 कैऱ्याच्या मापानुसार तिखट टाकलं आहे. आता त्याच्यात मीठ टाकू. मी 3 चमचे टाकत आहे, पण आंबे आंबट असतात त्याच्यासाठी तुम्ही 1 चमच जास्त टाका. थोडी हळद टाकून मिक्स करून घ्या फोडी. ठोकळ वाटलेली आल्या लसणाची पेस्ट, मेथी पावडर, जिरा पावडर, धना पावडर आणि ही वाटलेली मोहरी. जिरा पावडर, धना पावडर, मोहरी तुम्ही 3 चमचे टाका. मी आता 2 चमचे टाकले आहे, नंतर पुन्हा मिसळून 1 चमच. नंतर मेथी पावडर टाका. हे आता आपण सगळं मिसळून घेऊ. आता हे मिक्स करून झाल्यावर तुम्ही हे असंही खाऊ शकता, नाहीतर तुम्हाला फोडणी करायची असेल तर फोडणी करू शकता. आता आम्ही फोडणी करणार आहोत. मोहरी मी थोडी कमी झाल्यासारखी वाटली म्हणून थोडी टाकली अजून. पण याला फोडणी द्यासाठी आल्या लसणाची ठोकळ वाटलेली पेस्ट करून घेऊ आणि नंतर फोडणी देऊ. फोडणीसाठी तेल गरम करून घेऊ.
अर्धा पाव तेल मी टाकत आहे याच्यात. तेल गरम झाल्यावर गॅस बंद करून घ्या आणि जिरा मोहरी टाका. एक छोटा चमचाभर मिरचीच्या बिया फोडणी टाका. त्याच्याने चव चांगली येते. तेल थोडं थंड होऊ द्या. मग आल्या लसणाची पेस्ट टाका, कारण ती जळायला नको. थोडं थंड होऊ द्या. आता त्याच्यात थोडी हळद टाका, कारण आपण लोणचात पण आधी हळद घातली होती. फोडणीत तुम्ही हिंग टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. आता ही फोडणी थंड झाली. आता लोणच्यात मिक्स करूया. मी ही फोडणी 2 दिवस झाल्यावर आंब्याला दिली आहे. तुम्ही तेव्हाच्या तेव्हा तेल जरी नाही टाकले तरी 2 दिवसाने टाकू शकता ते, नाहीतर असंच ठेवता येतं. तर अशा प्रकारे तयार झालं आहे आपलं कैऱ्यांचं झटपट लोणचं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला.